रात्र अमावस्येची होती. सहो दिशांना काळोखाने व्यापून टाकले होते. मी आणि माझा मित्र कामानिमित्त सकाळीच गावाबाहेर पडलो होतो. आमच्या इथे मानले जाते की अमावस्येला महत्वाचे काही एक काम असेल तर करावे. ते काम पूर्ण होते व लाभही होतो. सगळं जग अमावस्येचा दिवस वाईट मानत असलं तरी आमच्या गावची प्रथा निराळीच. असो, याच प्रथेनुसार माझे अत्यंत महत्वाचे असे जमिनीचे काम करण्यासाठी मी व माझा मित्र बाहेर पडलो होतो. काम तर पूर्ण झालेच, पण तिथून निघायला बराच उशीर झाला. मी, माझा मित्र रघु आणि आमची सायकल असे आम्ही गावाकडे परतीच्या प्रवासाला लागलो. रात्र अमावस्येची होती, पण आम्ही होतो तरुण, निडर, ना कशाची चिंता ना भीती. रात्रीचे साधारण 11:15 वाजले होते. आमचे दोघांचेही घर गावाच्या वेशीपासून बऱ्याच लांब पल्ल्यावर होते. अशातच अगदी गावाच्या वेशीवर सायकलची चेन खराब झाली. ती काही परत जोडली जाईना. इथपर्यंत आम्ही डबल सीट प्रवास केला होता, पण आता मात्र चालत जाणे भागच होते. घड्याळात 11:30 होऊन गेले होते. मला उगीचच कसे तरी वाटू लागले, पण मी मात्र रघुला काहीही बोलून दाखवले नाही. आम्ही माळावरच्या कच्च्या रस्त्याने जायचे ठरवले, कारण तो रस्ता जरी खराब असला तरी घरी लवकरात लवकर पोहोचण्याच्या दृष्टीने योग्य होता. मी आणि रघु गप्पा मारत चाललो होतो. रघु अखंड बडबडत होता, पण कोण जाणे, माझं लक्ष त्याच्या बोलण्याकडे नव्हतेच मुळी. आणि आम्ही त्या माळावरच्या रस्त्याला लागलो. माळावर झाडांची प्रचंड दाटी होती, त्यातच तो काळाकुट्ट अंधार. रातकिड्यांची चाललेली प्रचंड आणि कर्णकर्कश किरकिर, घुबडांचे घुतकारणे, कुत्र्यांचे रडणे अगदी स्पष्ट ऐकू येत होते. सोबतीला तो माळावरचा रानटी वारा झाडांमध्ये गवतांमध्ये शिरून रात्र अजूनच भयानक भासवत होता. इतका वारा असूनही थंडी भासत नव्हती. हवेत एक वेगळ्याच प्रकारची ऊब जाणवत होती. आणि या सगळ्याकडे उगीचच माझे लक्ष जात होते. हे माझ्या बाबतीत पहिल्यांदाच घडत होतं. थोडे पुढे गेल्यावर गावची स्मशानभूमी लागणार होती. स्मशानभूमी समोरूनच हा कच्चा रस्ता जात होता. साधारण 1-7 फूट पल्ला असेल. स्मशाना शेजारी आल्यावर रघुचे पडबडणे अचानक थांबले. मी त्याच्याकडे हळूच एक कटाक्ष टाकला. आमची नजरानजर झाली. बस, आम्ही मुकाट्याने पुढे चालू लागलो. आमच्या पावलांचा आवाज आणि खडकामध्ये चालवल्यामुळे होणारा सायकलचा आवाज, एवढेच काय ते ऐकू येत होते. थोडेसे पुढे आल्यावर स्मशानभूमीत प्रेत जळत असल्याचे दिसले. जवळपास कुणीच नव्हते. बहुतेक सर्व विधी झाले असावेत. रघु म्हणाला, श्या, कुणाला तरी देवाज्ञा झाली बघ. मी त्याच्याकडे पाहिले. आमची पुन्हा नजरानजर झाली. मी आवंढा गिळला आणि काहीच न बोलता समोर पाहून चालू लागलो. एवढ्यात माझ्या आणि रघुभोवती हळूहळू एक पांढरे वलय निर्माण होऊ लागले. आम्हा दोघांनाही जाणवले की काहीतरी विपरीत घडतंय. आम्ही झपाझप पावले टाकत चालू लागलो. जसे आम्ही पुढे चालत जाऊ लागलो तसे ते वलय अधिकाधिक गडद होऊ लागले. स्मशानभूमीचा रस्ता संपेपर्यंत ते वलय गडद होते, पण नंतर हळूहळू ते फिक्कट होऊन लुप्त झाले. मला मात्र दरदरून घाम फुटला होता आणि माझी वाचाच बंद झाली होती. मनात नको नको ते विचार येत होते. माझी पावले एखाद्या यंत्रमानवाप्रमाणे वेगाने पुढे चालली होती. सर्वांग थरथरत होतं. मी अतिशय हिंमत करून रघुकडे पाहिलं. त्याचीही तीच अवस्था झाली होती. बापरे,
काय होतं ते? आम्ही तोंडातून एक शब्दही न काढता होईल तितक्या वेगाने पुढे चालू लागलो. मनात डोक्यात फक्त देवाच्या नावाचा जप सुरू होता. थोड्या वेळाने आम्ही वस्तीच्या शेजारील तिखटण्याला, जिथे तीन रस्ते येऊन मिळतात, अशा जागेवर आलो. पुढे गेलो तर एक अस्पष्ट आकृती आम्हाला दिसली. कोणीतरी झाडाच्या फांदीला गळफास घेतला होता. प्रीताच्या ओझ्यामुळे झाडाची फांदी अक्षरशः वाकली गेली होती आणि प्रेत गुडघ्यातून पाय वाकून जमिनीला लागावे असे लटकत होते. आम्ही थोडे पुढे जाऊन निरखून पाहण्याचा प्रयत्न केला आणि आमची बोबडीच वळली. शरीरातून सगळा त्राणच निघून गेल्यामुळे माझ्या हातून सायकल निसटली. ते लटकलेलं प्रीत पूर्ण पांढरं शुभ्र होतं. प्रीताच्या ओझ्यामुळे ते लोंबकळत होतं खरं, पण त्याला खालून पायच नव्हते. ते पाय जमिनीत आरपार गेल्यासारखे जाणवत होते. आम्हाला कळून चुकले की ते एखादे प्रेत नाही, एक भयानक आत्मा आहे. मी पुन्हा एकदा रघुकडे पाहिलं आणि आम्ही दोघेही जीवाच्या आकांताने पळत सुटलो. जे थांबलो ते घरी गेल्यावरच. तब्बल महिनाभर आम्ही दोघे अंथरुणावर पडून होतो. पण ही गोष्ट आमच्या दोघांतच राहिली. नाही नाही, कदाचित तिघांत. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे, म्हणजेच tkstoryteller.com पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटवर जाऊन वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला, म्हणजेच tkstoryteller.com भेट द्यायला विसरू नका.